किती झाले आणि होतील राजे असंख्य जगती परीन शिवबान समान कोणी या धरणीवरती राजे छत्रपती राजे छत्रपती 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 शिवरायांचा छत्रपती शिवरायांचा त्रिवार जय जयकार त्रिवार जय जयकार धर्माचा अभिमानी रयतेचा संरक्षक राजा चारित्र्याचा पालक राजा चारित्र्याचा पालक राजा घडावी देशोद्धार घडावी देशोद्धार तीर्थक्षेत्र हे भारतीयांचे दैवत मुच्या नवतरुणांचे आद्यप्रवर्तक संघटनेचे आद्यप्रवर्तक संघटनेचे सदा विजयी होणार सदा विजयी होणार हॅलो काय आला बरा आमच्या टाइम काय तर बरा करतो प्रौढ प्रताप पुरंदर क्षत्रिय रणधुरंदर सिंहासनाधीश्वर राजाधिराज गणपती अधिपती छत्रपती श्री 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 शिवाजी महाराज की शिवाजी महाराज की शिवाजी महाराज की असे आपले शिवाजी राजे आपल्या महाराष्ट्रामध्ये जन्माला आले म्हणून एक छोटस महाराष्ट्र गीत घेतो आता काय जास्त वेळ नाही जय जय महाराष्ट्र माझा गरजा महाराष्ट्र माझा रेवा वरदा कृष्ण कोयना भद्रा गोदावरी एकपणाचे भरती पाणी मातीच्या गागरी हिमथडीच्या कट्टानाया हिमथडीच्या कट्टानाया
सिंह गर्जतो शिवशंभू राजा दरी दरी तुरनाद घुमला महाराष्ट्र माझा बाळासाहेबांवरती गजर घ्यायसाठी हे 100 रुपयाचं पारितोषिक आलेलं आहे. मंडळातर्फे स्वीकारतो. धन्यवाद. नाव नाही रवींद्र इसवलकर यांच्याकडून. आणि गुरव धुरव या ठिकाणी धुरव कसं नाव आहे धुळप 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 यांच्याकडून 100 रुपयाचं पारितोषिक आलेलं आहे. मंडळातर्फे स्वीकारतो. परमेश्वरा दोघांनाही उदंड आयुष्य लाभो अशी महाराजांची चरणी प्रार्थना करतो. हा बाळासाहेबांचं एक गाणं म्हणतोय. बुवांचं मगाशी अर्ध्यावर चालू होते तेव्हा पोलीस महाशय येऊन गेले. त्याच्यानंतर आणखी 1.5 तास तो दळीत राहुल. नंतर सांगता बुवांका 5 मिनिटं तरी भेटक असू दे बुवा हरकत नाही. अरे पोलीस येऊन गेले तर आपण लवकर आटपायचं ना. गजरावर गजर गजरावर गजर कसले तुझ्या का काळजाचे गजर घेत. आज खरोखर माईक कंटिन्यू चालू असताना तुका सॉल्टावून काढला असते. मला काय जाता काढल्यान कोणी बघल्यान कोणी. लवकर आटपायचा ना बाबू. त्याका वाटलं मी काहीतरी फिराक गेले. मी हेच होते पाठी. का हो गेला ती का हो गेला ती का हो गेला ती का हो गेला ती आम्हा सोडूनी. का हो गेला ती आम्हा सोडूनी. का हो गेला ती आम्हा सोडूनी. मागे ठेवून गेला ती आठवणी. मागे ठेवून गेला ती आठवणी. बाळासाहेब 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 पाहू कुठल्या ठिकाणी. वाघसेनेचा म्हणती तुम्हास. वाघसेनेचा म्हणती तुम्हास. जतन केली मराठी अस्मितेस. जतन केली मराठी अस्मितेस. नाही रंग या जना